नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे कोकणी सुयोग या चॅनलवर। आज मम्मी उकडीचे मोदक बनवते। दर महिन्याच्या एक मंगळवारी बनवतेच, पण आज कसे बनवते ते तुम्हाला दाखवतो, तर बघा पूर्ण व्हिडिओ। बघूया मग आपण। तर हे मम्मीने पीठ घेतलंय, आता ते गरम पाण्यात टाकायचं ना। याने मोदक एकदम असे मऊ मऊ एकदम सॉफ्ट। आता हे काय करते, झालंय पीठ हे भागून, आता परातीत ठेवून नंतर मळून घेते। थोडं थंड झालं की तोपर्यंत मग नारळ वगैरे किसून घेते, ते पण दाखवते तुम्हाला नंतर। आता हे असं तर हे परातीमध्ये ओतून घ्यायचं। थोडं थंड झालं की मळून घेते। थोडं थंड झालं की मळून घ्यायचं पीठ। चमचाभर आपण आता तूप टाकून घेऊ, त्याने कसं टेस्ट छान होते। त्याने काय येते, टेस्टला छान लागतात ते। असं तूप घातलं ना, मऊ पण होणारच, गरम पाणी घातलंय मग, पण टेस्ट पण छान लागते। नंतर बनवताना पण मी तुम्हाला दाखवेन, त्याच्यावरती केसरचं एक एक हे लावायचं, छान वाटतं ते। असं व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं। झालंय का, तर पीठ मळून घ्यायचं आणि नंतर मग मोदकाची खोबरं किसायचं, त्याचं सारण बनवायचं आणि मग मोदक बनवायला घ्यायचे। चाळणीत ठेवायचे, 20-25 मिनिटं शिजून द्यायचं। आपण उकडीचे मोदक बनवतो, उकडीचे मोदक उकडीचे। आज मंगळवार आहे, माझ्या मुलाचा आणि माझा उपवास आहे, निरंकार उपवास। मी महिन्यातून एक वेळा तरी करते मोदक, ते आज तुम्हाला पण मी दाखवतो, बघा पूर्ण बघा व्हिडिओ। खोबरं किसते मम्मी, खोबरं किसते, मग याच्यानंतर सारण बनेल ना। हे दाखवायचं नंतर आपण किसून घेते। तर हे किसून घेऊ पटापट। हे आता किसून झालंय आपलं खोबरं। आता याचं सारण बनवणार, ते पण दाखवतो मी, मग नंतर मोदक हे करून उकडायचे। हे घेतले बदाम, काजू आणि पिस्ता, आणि हे आपण गूळ बारीक करून घेतलाय सारण बनवायला खोबऱ्यामध्ये। आता हे सर्व बारीक करायचं, मिक्स करून ड्रायफ्रुट्स। ड्रायफ्रुट्स बारीक करून झाल्यावर मिक्स करून सर्व गूळ वगैरे सारण रेडी होईल। आता हे मिक्स केले सर्व गूळ वगैरे, ड्रायफ्रुट्स। तर आपण तिकडे जाऊ, किचनकडे। कढई तापत ठेवले, त्याच्यामध्ये हे सर्व खोबरं, गूळ आणि ड्रायफ्रुट्स मिक्स केलेले टाकायचं। गुळाने जास्त पातळ होतं म्हणून 2 चमचे साखर घालते, त्यासाठी गुळ आधीच थोडा कमी घेतला होता। चांगल्या प्रकारे आता मिक्स करून घ्यायचं।
आता हे सारण तयार झालं, मी तुम्हाला दाखवतो कलर वगैरे कसा येतो ते. हे आता मम्मी अजून पण हे करते, कलर आले. काय किती वेळ करायचं असतं याला? काय 5-10 मिनिटं लागतात. ते गुळ वगैरे व्यवस्थित मिळायला लागतो ना, एकजी व्हायला लागतं. गुळाने जास्त पातळ होतं म्हणून आपण साखर घातली 2 चमचे, म्हणजे असं मिडियम होतं. मग त्याने मोदक बांधायला छान वाटतं. पण विरघळलंय ते बघा, सारण झालं रेडी. 10 मिनिटात. तर ह्याच्यामध्ये वेलची पावडर घालूया. वेलची पावडर टाकूया. वेलची पावडर रेडीच होती बनवलेली. मस्त असं सुगंध सुटलाय. आता हे घेतलंय घी. थोडस मोदक बनवताना त्याला लावायचं एक बोटाचं. आपण तेल लावतो त्याच्याऐवजी हे लावायचं. पीठ परत मळून घ्यायचं. पीठ मी जास्तच मळले कारण की भाकऱ्या पण ह्याच्यात बनवणार आहे. तर मम्मी हातानेच हे करते. साच्याने खूप वेळ लागतो, मग माझ्याकडे तेवढा वेळ नाहीये. आता वाजलेत पण खूप त्याच्यामुळे हातानेच बनवते. आणि मला ते हातानेच सोपे वाटतात म्हणून मी हाताचे चांगले वाटतात ते. साचा जास्त वापरत नाही. साचा आहे पण वापरत नाही जास्त. गरम आहे. सारण गरम आहे. गरम गरमच घेतला नाही करायला. हे हाताने असे छान असं बघा किती हळूहळू आकार मस्तपैकी येतोय. पहिला आता यार आता असे बनवून घेऊ आपण. नंतर बनवल्यावर परत दाखवू. आधी सोपं आहे. आता याच्यानंतर उकडायचे बस. हे मोदक आपले रेडी झालेत. हे केसर लावले ना वरती. केसर लावले. आता यांना आपण उकडायला ठेवूया. हा, पहिले हे पाणी घेतले थोडं. आता त्याची चाळण त्याच्यामध्ये मोदक ठेवले आणि याच्यावर झाकून किती वेळ ठेवायचं आहे? 20 मिनिटं ठेवायचं. 20 मिनिटं ठेवायचं. मग आता झाल्यावर दाखवतो तुम्हाला. 20 मिनिटं ठेवूया. 20 minutes later. आता आपण मोदक काढूया. झालेत रेडी. गरम आहेत. हे बघा मस्त वाफ उकडीचे मोदक. मस्त झालेत. नंतर आपण टेस्ट करून बघू. काय मम्मी? मम्मीची मेहनत आहे. दमले. आता आपण नैवेद्य दाखवूया बाप्पाला. नैवेद्य दाखवू, उपास सोडू आणि मग खाऊ. पहिलं बाप्पाला देऊ.
हां. असं असं घ्यायचं देवाला. पाया त्यातला एक मोदक काढून त्याच्यामध्ये वाटीत देवाच्या गुलाब ठेव. पप्पासाठी चरणला दे. त्याचा फास्ट आहे. मोदक खायच्या आधी आपण उपवास सोडूया. आता मोदक खाऊन बघू. मस्त आले, एक नंबर, चविष्ट. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण भेटू पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Yeah.